दलाचा विजय असो, भारतीय सैन्य दलाचा विजय असो। पाकिस्तान ज्यांना आश्रय देतो आणि पाकिस्तान ज्यांना सगळी मदत करतो, त्या जैश महम्मदच्या दहशतवाद्यांनी आपल्या जवाना 40 जवानांचे बळी घेतलेले आहेत। तेव्हापासून देशातल्या प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये संतापाची धग धगत आपल्या एअरफोर्स वायुसेनेनं अतिशय कमाल करून अतिशय गुप्तता बाळगून जगाच्या डोळ्याचं पारण पिटेल अशा पद्धतीनं चलाकपणे 21 मिनिटांची फक्त कारवाई केली आणि त्या 21 मिनिटांच्या कारवाईमध्ये 350 दहशतवादी आपण खलास केलेले आहेत। इतकंच नव्हे तर ते सगळे तळ ज्या ठिकाणी त्यांना प्रशिक्षण दिलं जात होत, या ठिकाणी दहशतवादी घडवले जात होते अशा सगळ्या तळ तो उद्ध्वस्त केला आणि पाकिस्तानला एक जबरदस्त अशी चपराक दिलेली आहे। ही चपराक देण्यासाठी ज्या वायुसेनेनं आणि आपल्या लष्करी अधिकाऱ्यांनी मदत केली त्याचं कौतुक करणं आपल्या देशवासियांचं कर्तव्य आहे। त्याचप्रमाणे प्रसार माध्यम हे नेहमीच अशा कारवायांच्या पाठीशी असतं आणि देशाच्या जवानांच्या पाठीशी नेहमीच कृतज्ञता व्यक्त करत असते। आज पलटण तालुक्यातील शहरातील पत्रकार आणि वृत्तपत्र संपादक संघ यांच्या वतीने आपण त्यांना अभिनंदन करण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी असाच पुन्हा प्रसंग आला तर भारताची ताकद काय आहे हे या जवानांनी दाखवावं अशा शुभेच्छाही आपण आज त्यांना देऊया आणि या सगळ्या जवानांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं सलाम करूया। आज सकाळी सगळ्याच्या कानावरती बातमी आली की 80 किलोमीटर आतमध्ये भारतीय लष्कराच्या 20 विमानांनी कारवाई केली। ही कारवाई सुद्धा अतिशय नियोजनबद्ध होती। मित्रांनो सांगायचं म्हणजे जे छत्रपती शिवरायांनी त्यांचे हे होते त्यांनी मी कामा पद्धतीने त्यांनी नौदलाला सज्ज करण्याचं धोरण आखलं। इकडे नौदल सज्ज होते असं दाखवत होते म्हणजे एकंदरीत पाकिस्तानचं लक्ष त्यांनी नौदलाकडे वळवलं आणि रात्री 2 वाजल्याच्या सुमारास 1 वाजल्या सुमारास त्यांनी पूर्ण तयारी करून एकूण 20 विमानं पाठवली। त्यातली 4 विमानं पाकिस्तानच्या या रडारवरती आणि 4 विमानं पाकिस्तानच्या या रडारवरती दिसत होती आणि बाकीची 12 विमानं दिसत नव्हती। म्हणजे एकंदरीत गोंधळाचं वातावरण निर्माण करून त्यांनी जैश ए मोहम्मदच्या लष्करी तळावरती हल्ला केला। तिथं सर म्हटले त्या पद्धतीने तिथं तिथल्या कमांडो होते, प्रशिक्षित होते आणि शस्त्रास्त्र साधा होता, हे सगळ्यात त्यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे। आता अशी बातमी येते की 350 तिथं अतिरेकी खलास आलेत तर आता आम्हाला तर वाटतं 350 पेक्षा जास्त अतिरेकी जास्ती शस्त्र साधा उद्ध्वस्त झालेला असणार आहे पण काय अधिकृत आपल्याला सांगता येणार नाही। ही अतिशय चांगली कारवाई भारतीय लष्करांनी केलेली आहे। विशेष सांगण्याची बाब म्हणजे ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात ज्या टायमाला अतिरेक्यांनी कारवाई केली तेव्हा 2 जवान आपले शहीद झाले होते आणि आताच्या कारवाईमध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्रातले 2 जवान यामध्ये सामील झाले होते, त्यांच्या या भूमिकेबद्दल त्यांना अभिनंदन करायबद्दल आम्ही आता मला वाटते फलटण तालुक्यातला फलटण शहरातला पहिलाच कार्यक्रम आला अशा प्रकारचा आला आहे। या कार्यक्रमाचं खरं तर अभिनंदन सर्वांनीच केलं पाहिजे। भारतीय सैन्य दलावरती आपल्या सर्वांचा प्रचंड विश्वास आहे आणि त्या सैन्य दलानं एअर स्ट्राईक करून जवळपास 350-400 पाकिस्तान धार्जिणी दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं आणि जैश ए मोहम्मदच्या तळाचं स्थळ उद्ध्वस्त केलं आणि म्हणून आज या ठिकाणी पलटण तालुका पत्रकार संघाच्या वतीनं साप्ताहिक पत्रकार संघाच्या वतीनं आपण एक वेगळा आनंद या ठिकाणी जल्लो साजरा करतोय आणि या भारतीय वीर जवानांच्या प्रतीक आदराची भावना म्हणून आपण पलटण शहरामधील सर्व नागरिकांना या ठिकाणी पेढे वाटून आपण हा आनंद साजरा केलेला आहे। भविष्यामध्ये भारतीय सैन्य दल हे एक सक्षम सैन्य दल आहे आणि आपल्या सैन्यावरती आपला प्रचंड विश्वास आहे। सैन्य हे सीमेवरती संरक्षण करत असताना आपण आज या ठिकाणी सुरक्षितरित्या वावरत असतो आणि म्हणून सैन्याच्या पाठीची खंबीरपणे संपूर्ण देश उभा राहिलेला आहे आणि म्हणून या जैश ए मोहम्मदच्या अतिरेक्यांचा पाकिस्तानचा या ठिकाणी निषेध नोंदवून आपल्या सैन्य दलाला एक मानवंदना म्हणून परवाच्या ज्या एअर स्ट्राईक केला त्या स्ट्राईक बद्दल वीर जवानांचं या ठिकाणी आपण सर्वजण मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो। आपल्या सैन्यावरती आपला प्रचंड विश्वास